धन्यवाद डीजे. सूरज कांबळे उर्फ पल्ला. जर विचार करायला गेला तर 2007 पासून या क्रीडांगणावरती क्रिकेट खेळत होता, पण काही कालावधी थोडस दूर राहिला होता. या क्रीडांगणावरती पुन्हा एकदा जीपीएल आणली गेली. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने गोलंदाजी बार करून गोलंदाजी अभि दाखल केला जातोय आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठव दिलं जाते. 4 धावांसाठी गौरव मडवी गोलंदाज इथे दाखल केला जातोय. गौरव मडवी आणि गौरव करणार आहे का आपल्या जुई स्पोर्ट्स संघाचा. तर गौरव नंतर त्या चेंडू अखूट टप्प्याचा होता. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. क्षेत्र हवेमध्ये जम्प केलं गेलं आणि त्यानंतर चेंडूला अडवलं जातंय. आपण चर्चा करत होतो पल्ला याची. अनेक वर्ष लांब राहिला होता क्रिकेट पासून, पण जीपीएल पाहिली की या पुन्हा क्रीडांगणावरती आली आणि तो मैदानाच्या दिशेने पाहायला भेटलाय. आणि काय गोलंदाजी केली आहे पल्लाने आपल्या संघासाठी. नक्कीच धावा रोखल्या असतील. त्यानंतर क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालेला गोलंदाज गौरववरती अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. नक्कीच आपल्या संघासाठी 2 धावा तर जरूर रोखल्यात या क्षेत्ररक्षणाने. दाद देणं गरजेचं असेल. 2 धावा मिळत आहेत आणि 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 78 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू थोडासा लेग ऑफ स्टिकच्या बाहेर होता, पण त्यांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब्यावर स्कोर कार्डवरती जमा केली जाते. पुढे तयार गौरव मडवी गोलंदाजी बाहेर करून आहे. नंतरचा चेंडू सहजरित्या पाठवून दिलाय बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धाब्यांसाठी आणि सामना जुई स्पोर्ट्स संघाने इथे दमकम दाखवणारा विजय साजरा केला जातोय. जुई स्पोर्ट गणपतफळे आचार्य पहिला सामना खेळत असताना पहिला विजय इथे साजरा केला जातोय. यानंतर होणारा सामना झुंजार जांभारी वर्सेस